नमस्कार, तर मी दिव्या. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मटकीची रस्सा भाजी. तर तुम्ही इथे बघू शकता की माझी मटकीची रस्सा भाजी किती छान झालेली आहे आणि त्या मटकीच्या रस्सा भाजीला एकदम छान अशी तर्री पण आलेली आहे. तर ही मटकीची भाजी एकदम झटपट अशी होणारी मटकीची भाजी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. त्या 1 चमचाभर मी लसणाची पेस्ट करून घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 6 ते 7 मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, त्याची पेस्ट करून घातलेली आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 1 चमचा आपल्याला काळा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला त्यात लाल मिरची घालायची आहे आणि पाव चमचा गोडा मसाला घालायचा आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं एकदा परतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथे आता मोड आलेली मटकी मी धुवून घेतलेली आहे. 1 मोठी वाटीवर मटकी आहे. तर ही सर्व मटकी आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 ते 2 मिनिट छान असं आपल्याला ही मटकी परतून घ्यायची आहे. तर इथे मी आता 2 ग्लासभर पाणी त्या मटकीमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा मी इथे धना पावडर घालत आहे. धना पावडरने खूप छान अशी चव येते. त्यानंतर आता ह्या मटकीला आपल्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटीभर एकदम बारीक असं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालून ही जी मटकी आहे तेव्हा आपल्याला 15 ते 20 मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता की 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर मटकी छान अशी शिजली गेलेली आहे आणि किती छान असा कलर पण या मटकीला आलेला आहे आणि एकदम पटकन होणारी ही मटकीची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की एकदा भेट द्या, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.